साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मंडळी. लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला, आणि कमेंट करा. तर मंडळी, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत. आणि तसेच माझ्या दैनंदिनी जीवनातील शॉर्ट्स आणि ब्लॉग हे पण असतात. तर नक्की जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कमेंट करा आणि प्लीज माझे जे ब्लॉग असतात ते जरूर पहा, कमेंट करा, व्ह्यूज द्या तुम्ही. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. डबल टॅप करते जा मंडळी, डबल टॅप. अमितदादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. गुड आफ्टरनून. सुनीता ताई हाय. काय झालं? काय नाही, बरी आहे. तुम्ही कसे आहात? तर मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा. अमित दादा म्हणतायत काय करताय? काय नाही दादा, आता कामं झाली, आता लाईव्ह घेते. तुम्ही काय करताय? अमित दादा Pilu09 म्हणतात इंडियन लोगो पायलट. हाय समर, तुझं नाव काय आहे? विसरली मी. हाय इंडियन लोगो पायलट, स्वागत आहे. Here are some results. अमित दादा म्हणते कामच. कामच करते काय? संगीताताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय करताय आज? तुमचं लाईव्ह किती वाजता झालं का मंडळी? डबल टॅप करा सर्वांनी, डबल टॅप करा. गोलू सिंग, हॅलो गोलू सिंग, स्वागत आहे चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. गोलू सिंग, मोलू सिंग. सुनीता ताई म्हणते काय आहे आजचा मेनू? सुनीता ताई, आजचा मेनू काहीच नाही आहे. आज डाळ भात, डाळ भात, लोणचा, कोण नाही कोणचा. हम सिद्धी है. ओके, आप सिंधी हो क्या? स्वागत है आपका मेरे चॅनल पर. संगीता ताई म्हणते नाही घेतली का होच ताई, का घेत नाही? आम्ही तर म्हणते भरपूर काम आहेत बाबा, तरी पण आम्ही लाईव्ह ऑनलाईन आहोत. थँक्यू दादा, थँक्यू अमित दादा, खूप सपोर्ट करताय. थँक्यू सो मच. मी या कोकणातला असं आहे म्हणून सपोर्ट करतास, नाही तर कोणी केला नसता ना माका सपोर्ट. थँक्यू दादा, खरंच थँक्यू, तुम्ही सपोर्ट करतच त्याबद्दल. नाही तर कोण कोणाका एकमेकांका सपोर्ट नाही करणार, फक्त पाय खाली खेचूचो प्रयत्न असता. पिलू म्हणतंय हम अमृतसर से है, हम लोगो पायलट है, मैं समर्थ को पहचानता हूँ. तू तो समर्थ ही है, मुझे पता है भाई. इधर उधर से डुबक डुबक के आता है. मैं ये हूँ, मैं गोलू सिंह हूँ, ये मोलू सिंह हूँ, ऐसे करके. अमित दादा हो तर, नाही तर कशाक. थँक्यू.
थँक्यू दादा, थँक्यू सो मच. दादा तुमच्याकडले वडापाव खूप आवडतात आमका. पिलू हसतोयस ना, तुला पटलं ना. स्वतःचेच आयडी फक्त मी ह्याव आहे, मी त्याव आहे. उगाच एकच आयडी घेऊन की मग लाईक तरी करा. दुसरे एक दोघांच्या लाईक घेऊन येतात तेव्हा. सुनीता ताई मला तर कोकणचे लोक खूप आवडतात. सुनीता ताई, 2 तुम्हाला मुली आहेत ना, मग जावई कोकणातला शोधा बघा. चिऊ आणि वसुला कोकणातलेच जावई शोधा बघा. कोकणातले जावई खूप छान असतात. आणि सुनीता ताई आहेत, लातूरच्या आहेत आणि त्या माझ्या शेजारच्याच आहेत. तर त्या म्हणतात की मला कोकण खूप आवडतं. मी म्हटलं मला म्हणत होते की मी जर मला जर मुलगा असता तर मी मुलगी कोकणातलीच केली असती माझ्या मुलासाठी. तर तर मला सांगतात की मी म्हटलं असू दे, जावई करा. 2-2 जावई कोकणातून घेऊन या. खूप छान जावई भेटतील. सुनीता ताई म्हणतात आम्ही तर कोकणलाच येऊन राहणार. सुनीता ताई नक्की नक्की या कोकणात. मस्त आहे कोकण आमचं. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मंडळी डबल टॅप करते जाओ. सोपान जाधव, नमस्कार सोपान दादा, स्वागत आहे. हॅलो, कुठून आहात तुम्ही? कुठून आहात नक्की सांगा प्लीज. सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पंकज चौधरी, हाय पंकज भाई, कैसे हो आप, कहाँ से बात कर रहे हो? आपका स्वागत है मेरे चॅनल पर, प्लीज जॉईन मी. सोपान दादा म्हणतात गोवा. अरे वा, गोवावरून बोलताय का? मी सिंधुदुर्गातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. माधव दादा म्हणते ताई तुम्ही मराठी हिंदी गाणी गायली तर बरं होईल, तुम्ही फेमस होताल. होय काय? पिल्लू म्हणते आज हम चला रहे हैं सेम टू सेम गोवा एक्सप्रेस. ओ माय गॉड. नारायण दादा म्हणतात व्हेरी स्वीट. थँक्यू नारायण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून आहात दादा तुम्ही? नारायण दादा तुम्ही कुठून आहात? पंकज दादा म्हणतात मी मराठी आहे. ओके, मराठी आहात का? सॉरी हा दादा. चौधरी म्हटलं की हिंदी पण इकडे लोक आहेत ना. सध्या मी जम्मू काश्मीरला आहे मिस्टर आर्मीत असल्यामुळे. मग इकडच्या लोकांची पण सरनेम चौधरी वगैरे आहेत, तर ते पण मराठी हिंदी पण आहेत. त्यामुळे मला वाटलं की तुम्ही हिंदी आहात. सॉरी दादा. पंकज दादा कुठून आहात तुम्ही? नारायण दादा तुम्ही पण कुठून आहात ते सांगा. गुरुनाथ दादा म्हणते गोरोबा ताई, जय गोरोबा दादा, जय गोरोबा काका. आमच्याकडे गोरोबा काका असं म्हणतात. त्यानंतर म्हणते पिलू म्हणते समर्थ म्हणते असंच म्हणणार. समर्थ हमारी गोवा एक्सप्रेस चलती है वास्को दा गामा हजरत निजामुद्दीन. व्हेरी नाईस. चलो चलो चलतो, चलो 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 सबके साथ चलो. पंकज दादा म्हणतात ओके. पंकज दादा कुठून आहात तुम्ही? भाऊराव पाटील म्हणतात जेवण झालं का तुमचं? भाऊराव दादा नमस्कार, स्वागत आहे. नाही हो अजून जेवलोय. तुम्ही जेवलात का? आणि कुठून आहात नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. डबल टॅप करा मंडळी. 10 लाईक्स होऊन जाऊ दे. 10 लाईक्स प्लीज. पंकज दादा म्हणतात सुरतवरून आहात का? वा वा वा, स्वागत आहे दादा. अमित दादा म्हणतात तू बोलली म्हणजे आमचे वडापाव फेमस आहेत, आमचे असे आम्हीच समजतो. थँक्स. खरंच खूप छान आहे दादा, खूप छान लागतात गरमागरम वडापाव खायला. म्हणून तर मी कधी कधी आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा सगळ्यांसाठी घेऊन येतो. म्हणजे 20, 25, 26, 27 तरी वडापाव आमच्या घरात लागतात आणि लय मजा येते खाताना.
हे मिरची आणि गरम गरम वडापाव. थंड असेल तर मग कंटाळा येतो खायला, कुठलाच वडापाव म्हणा. पण गरमागरम वडापाव मस्त लागतात. पंकज दादा म्हणतात गुजरात. आणि जर कोण कोकणातला असतात, माणगावचं असतात, तर अमित दादांकडे नक्की जावा. वडापाव खूप संध्याकाळचे बनवतात, खूप छान मस्त लागतात. पंकज दादा म्हणतात गुजरातवरून. मग अशी सुरतवर होतात, आता गुजरातला गेलात. तानाजी दादा म्हणते हाय, जय शंभूराजे, राजे ओनली किंग छत्रपती. नमस्कार तानाजी दादा, पुन्हा एकदा स्वागत आहे. कालही आलेलात ना तुम्ही माझ्या लाईव्हला. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. जय महाराष्ट्र. संगीताताई म्हणते माझी मुलगी निवडून आली. हो का संगीताताई, खूप खूप अभिनंदन तुमचं. आम्हाला पेढे पाठवा पहिले. आम्हाला पण पेढे पाहिजे ताई. कोणत्या पक्षातून निवडून आली तुमची मुलगी ताई? समर्थ म्हणते आप मेरे को समर्थ भी बोल सकते हो, कुछ भी बोल सकते हो. आप समर्थ हो तो मैं समर्थ ही बोलूंगी भाई. रोशन पाटील म्हणताय ताई मी आर्मी जॉईन झालेला आहे, जळगाव खानदेशवरून बोलतो. ओके रोशन पाटील, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कालही आलेलात ना माझ्या लाईव्हला की आजच आलात? खूप खूप स्वागत आहे मंडळी. डबल टॅप करा. 10 लाईक्स प्लीज, एवढंच बोलली आहे, 10 लाईक्स प्लीज. रोशन दादा, संगीता ताई, तानाजी दादा, पंकज दादा, प्लीज डबल टॅप करा. गेमर सूर्या हाय, नमस्ते. भाऊराव पाटील म्हणतात गडिंग्लज वरून. ओके, गडिंग्लज वरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे भाऊराय दादा. नागनाथ नागनाथ दादा म्हणते महाराष्ट्र लातूर. अरे वा दादा, तुम्ही नातूर मधले आहात का? माझे ज्या शेजारी आहेत त्या पण ताई लातूर मधल्याच आहेत. खूप खूप स्वागत आहे दादा. अनिल केलसकर म्हणताय ताई तुमचं शिक्षण किती झालंय? दादा माझं शिक्षण आहे बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी. 12वी नंतर मी ते केलं. BMS असं आहे माझं शिक्षण. त्यानंतर त्याचं पुढचं शिक्षण MBA होतं, पण ते नाही जमलं परिस्थितीमुळे, राहूनच गेलं मग ते. पण म्हणजे माझं शिक्षण हे बिझनेस रिलेटेड आहे, तर मला ते बिझनेसमध्ये खूप इंटरेस्ट आहे. पण कधी बघूया, माझं कधी स्वप्न पूर्ण होते की माझा काहीतरी छोटासा का होईना माझा बिझनेस असेल असा. थँक्यू दादा, खूप छान प्रश्न विचारला हा. मला माझ्या हृदयाशी जोडलेला आहे हा शिक्षण. त्यानंतर म्हणते जया शिंगाडे म्हणते जेवण झालं का ताई? जया ताई नमस्कार, स्वागत आहे. हो ताई, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. फक्त आम्ही लेट जेवतो, इकडे थंडी असते ना जम्मू काश्मीरला, त्यामुळे आम्ही लेट जेवतो. पंकज दादा म्हणते राज्य गुजरात आहे. ओके ओके, गुजरातवरून बोलताय, बरोबर. सुरतला राहतात पण गुजरात राज्य, बरोबर. पंकज दादा तुम्ही काय एज्युकेशन वगैरे करताय का? संगीताताई म्हणतात कमळ. वा, खूप खूप स्वागत, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन ताई. सलीम शेख म्हणतात हाय, नमस्कार सलीम दादा, स्वागत आहे. अमित दादा म्हणते आमच्या वडापावची ऍड केल्याबद्दल पुन्हा एकदा. कोणतरी मानगावचा असात तर तुमच्याकडे येत ना, आणि त्यांका एकदम चविष्ट, मी नाही खाऊ शकणार पण त्यांका तरी भेटत ना, लय भारी वडापाव. यो आमका तर मी 1-2 महिन्यान बनवते. घराकडे इलो की आम्ही खातो, पण इकडे इल्यावर 1-2 महिन्यान असा वडे बनवतो. पाव तर काय एवढे चांगले नाही भेटत इथं, पण वडे बनवतो आणि सांबारा बनवतो, मटकीचा, मुगाचा, चण्याचा, आणि त्याच्याबरोबर खातो. संगीताताई म्हणतात या पेढे खायला. हो संगीताताई, नक्की येतो. सलीम दादा म्हणतात नगरवरून बोलताय का सलीम दादा? खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांनी चॅनलला जॉईन केले त्यांनी जे व्हिडिओज आहेत त्यांना तुम्ही पहा आणि कमेंट. तुम्हाला जे आमच्या चॅनलवर व्हिडिओज वगैरे आहेत त्यांना व्ह्यूज नसतात, त्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स डाऊन होतो. त्यामुळे असं वाटतं की एवढी मेहनत करतो, लाईव्ह तर घेतोच, पण लाईव्ह सोबत जे ब्लॉगिंग वगैरे करतात, शॉर्ट्स टाकतात, त्यांना व्ह्यूज नाही भेटत. तर प्लीज तुम्ही सर्वजण माझ्या चॅनलला जाऊन प्लीज व्ह्यूज हे करा, ब्लॉग वगैरे पहा, शॉर्ट्स वगैरे पहा आणि कमेंट करा. अमित दादा म्हणतात बाकी काय नाही, जम्मूमधून लोक नाही येणार.
जम्मूमधून येऊचे असले तर मी सांगान तुमका, म्हणजे तसं तुम्ही प्रिपरेशन करून ठेवशाल. माधव दादा म्हणते जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, माझा गरजा महाराष्ट्र माझा, हे गाणं म्हणा. सध्या सगळीकडे निवडणुकीचा निकाल लागला आहे. मला त्याचं हे करावं लागणार, लॅरिस थोडंसं बघावं लागणार. म्हणते, नक्की म्हणते. अनिकेत दादा म्हणताई तुम्ही खूप दिवसानंतर लाईव्ह दिसलाय मला. हाय अनिकेत. अरे मी म्हणजे महिना झाला, कधी आली, 28ला आली, मागच्या 28ला. तर मी गावी गेलेली माझ्या भावाच्या लग्नाला, त्यामुळे मी घेतलं नाही. पण माझं सुरू झालंय मागच्या 28 पासूनच. तर थँक्यू सो मच. हा अनिकेत दादा, तू आलास माझ्या लाईव्हला, थँक्यू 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 सो मच. प्लीज चॅनलला मी काय काय कोकणातले छान छान व्हिडिओज टाकलेत आणि शॉर्ट्स पण टाकलेत. नक्की अनिकेत दादा जरा बघ, आणि आवडले तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांग. जेव्हा तुम्ही कमेंट करतात तोच आमच्यासाठी एक सपोर्ट असतो आणि एक कॉन्फिडन्स लेवल हाय होते. त्यामुळे अनिल दादा म्हणते तुम्ही कोकणातून कुठून आहात? मी रत्नागिरी मधून आहे. अनिल दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आणि कुडाळ तालुका. पण मी आता माझं लाईव्ह चालू आहे जे ह्याच्यातून आहे, जम्मू काश्मीरवरून, कारण मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे आम्ही इकडे राहतो सगळे विथ फॅमिली. तर पण मी प्रॉपर कोकणातली आहे दादा. तानाजी दादा मेसेज गायब आहे काय? जय जय, हाय, जय जय शंभूराजे, ओनली किंग छत्रपती. जयपाल कुमार, हेलो जी, हेलो जयपाल भाई, कैसे हो? पंकज दादा म्हणते जॉब, ओके, जॉब करता का तुम्ही? भोजपुरी बॉय, हेलो भोजपुरी बॉय, स्वागत आहे आपका. अमित दादा म्हणते लेट कशाक जेवतात? परत जेवण गरम करूचा लागता असतला. मी म्हणूनच तर उशिरा बनवतोय, म्हणजे डाळ किंवा सांबारा वगैरे बनवून घेतोय, भाजी वगैरे बनवून घेते. फक्त भात वगैरे मी लास्टला करते जेव्हा हे येतात ते, कारण हेच येतात 3:30 वाजता. त्यामुळे एकट्याक जेव काय जमणार नाही माका. म्हणजे कसा, जेव्हा आम्ही त्यांच्यासोबत असतो तेव्हा तरी एकत्र जेवण, जेव्हा मी ह्यांच्यासोबत नसते तेव्हा काय आमका लांबच राहायचं लागतं, तेव्हा मग काय एकटाच जेवचं लागतं. पण जेव्हा जेव्हा एकत्र असो तेव्हा एकत्रच जेवू, ह्यो माझा प्रयत्न असता. प्रमोद दादा म्हणतात लाईक डन ताई, कशी आहेस ताई साहेब? प्रमोद दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? बरे आहात ना? त्या दिवशी तुम्ही आलात नाही आंबोळी खायला. हॉरर स्पॉट म्हणतात हाय. पंकज दादा म्हणते करण्यासाठी आलो. करण्या म्हणजे काय? मलकू गवंडी म्हणतात हाय, नमस्कार मलकू दादा. अमित दादा म्हणते एकदम गर्दी होय दुकानावर. मग काय दादा, तेच तेव्हाच तर काय म्हणतात ती मजा येतात जेव्हा गर्दी होता. अरे माका 4 वडापाव आहे, अरे माका 5 वडापाव आहे, अरे माका 20 वडापाव आहे. माका पहिले देवा, माका पहिले जाऊचा, माझी गाडी असं. भारी मजा येता. गुरुनाथ दादा म्हणते गावी मातीची भांडी बनवतात का? हा, लोक बनवतात दादा, पण माझ्या घरी आता नाही बनवत. अगोदर बनवायचे, म्हणजे माझे आजोबा सासरे वगैरे असताना. कऊ दीदी कुठून आहेस? हाय कऊ, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कुडाळ तालुका. तू कुठून आहेस नक्की सांग. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, 20 लाईक्स होऊन जाऊ दे. माधव दादा म्हणते तिकडे काय काम करता, कोण आहे नोकरीला? माधव दादा माझे मिस्टर आहेत नोकरीला इकडे आर्मीमध्ये. अनिकेत दादा म्हणते हो ताई मी बघितले, पण मला लाईव्ह तुमचं बघत होतो, पण तुम्ही काय लाईव्ह दिसत नव्हती मला. ओके ओके दादा, मी 28 पासूनच सुरू केलं लाईव्ह घ्यायला. मध्यंतरी 28 दिवसाचा ब्रेक झाला. माधव दादा म्हणते जय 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 जवान जय किसान ताई, तुम्हाला व तुमच्या परिवाराला जय हिंद जय महाराष्ट्र. हो दादा, थँक्यू सो मच. ते मगाशी मला तुम्ही गाणं म्हणायला सांगितलेलं ना. या निवडणुकीत पैशाची फार उधळण झाली, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती फार खराब होत आहे.
हो दादा, हे तर आहेच, काय आपण बोलणार ना यावर. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुळी सॉरी भीतीन आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. भीतीन आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, जय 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 महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. दादा, मी तुमच्यासाठी ते गाणं म्हटलं मगाशी बोललेलं ते. आणि के महेंद्र ताई, ठीक ठीक है ना, जेवण केले काय, लाईक केले है, मी मुंबईमधून है. जय भीम, जय शिवराय. महेंद्र दादा, हो आम्ही खूप छान आहोत. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. आणि तुम्ही जेवलात का? आणि मी कोकणातली आहे दादा. गणेश दादा, मॅडम मस्त दिलास की नाही, मत दिलास की नाही? गणेश दादा, मत नाही देऊ मी. संदीप दादा म्हणते जय जय महाराष्ट्र माझा. येस, जय जय महाराष्ट्र माझा. संदीप दादा म्हणते 12ला लाईक केलं, थँक्यू. माधव दादा म्हणते माझं पण किराणा दुकान आहे, बसल्या बसल्या गिराईक करत तुमचं लाईव्ह कार्यक्रम पाहतो व माझे ग्राहक पण ऐकतो. एकदम सुंदर आवाज येत आहे, एकदम सुंदर आवाज आहे. थँक्यू थँक्यू दादा, थँक्यू सो मच. खूप खूप धन्यवाद तुम्ही मला कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. संदीप दादा म्हणते आज थंडी आहे का? रोज थंडी असते दादा, रोज थंडी असते. आज ना खूप दिवसांनी ऊन भेटलंय, नाहीतर ऊन अजिबात नसतं. मंडळी डबल टॅप करा की प्लीज. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी कमेंट करतात त्यांनी तरी डबल टॅप करत जावा. का नाही दिलास तर आम्ही इकडे जम्मू काश्मीरला येऊन कसे देणार? मुंबईला थोडीच आहोत आम्ही, गावाला. त्यानंतर ओमकार चौरे, तुम्ही ऑनलाईन का येता? कारण आम्ही यूट्यूब चालवतो म्हणून. मिस्टर शिवम पंडित जी, हॅलो हॅलो भाई, नमस्ते शिवम भाई, कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय? मिस्टर शिवम म्हणतात वे आर यू फ्रॉम? शिवम भाई, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. मैं सिंधुदुर्ग जिले से हूँ, महाराष्ट्र से, लेकिन मैं अभी लाइव जम्मू कश्मीर से हूँ. संजय दादा म्हणतात हेलो जी. हेलो संजय भाई, कैसे हो आप? कहाँ से बात कर रहे हो? प्लीज़ डबल टैप करना चैनल को. श्रद्धा शरद, हॅलो शरद दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. माधव दादा म्हणतात पोस्टाने पण मतदान केले असते, नाही करायचं मला. अमित दादा म्हणताय हसतायत. अमित दादा कशाला हसता हो? मिस्टर सत्यम म्हणतायत, मिस्टर शिवम म्हणतायत नाईस, गेट समवन फ्रॉम मुंबई ॲज युअर गर्लफ्रेंड, माय फ्रेंड दीदी. ओके, कहाँ पे रहती है? मुंबई पे क्या? जयेश म्हणतोय रोज लाईव्ह घेऊन वैताग येत नाही का?
जयेश दादा लाईव्ह घेऊन वैताग येत नाही, कारण खूप चांगली माणसं पण भेटतात आणि लाईव्हमुळे खूप चांगले अनुभव पण मिळतात. असं नाही की कंटाळा येतो असा, कधी कधी येतो कंटाळा, पण जेव्हा चांगली माणसं भेटतात ना तेव्हा तो कंटाळा कसाच निघून जातो. कारण खूप लाईव्हमध्ये माणसं म्हणजे आपण माणसंच बघितली नाही असं वाटतं. जेव्हा आपण लाईव्ह बघायला लाईव्ह घ्यायला सुरुवात करतो ना, तेव्हा वाटतं की यार आपण खरं आता माणसं बघतोय, ओळखतोय असं वाटायला लागलं मला. अमित दादा म्हणते एकदम बरोबर, माका जाम मजा येता पार्सल गिराईक असला की, पार्सल गिराईक असला काय. हो ना. माधव तुम्हाला नेता आवडत नाही का? नाही आवडत. कोण कोणासाठी नसतं दादा, नेताना काय अगोदरचेच होते ते चांगले नेते. मिस्टर शिव म्हणतात मी हे म्हणत आहे, जर एखादी मुलगी असेल तर माझी मैत्रीण झाली तर कृपया ती करा दीदी. तुम्हाला गर्लफ्रेंड पाहिजे मुंबईची? ढूंढना पड़ेगा। काम तो बड़ा मुश्किल है लेकिन करना पड़ेगा, देख रही हूँ। आप मेरे सब्सक्राइब बनो, इधर भी बहुत आते हैं अच्छे अच्छे लोग. मैत्रीण पाहिजे तर चांगली पाहिजे, असं नको. आणि गर्लफ्रेंड नको, मैत्रीण, प्युअर मैत्रीण. जयेश दादा म्हणतायत कटाला आणि तुम्हाला येतो जरा कसे तरी वाजते. कंटाळा आणि तुम्हाला येतो म्हणजे मला काय कळलं नाही. अनिल दादा म्हणतायत अहो कुठून? अनिल दादा स्वागत आहे. मी कोकणातून आहे दादा, स्वागत आहे तुमचं. काय होत आहे दादा, तुम्ही मला विसरलात? कुठून म्हणून विचारता? एवढे दिवस तुम्ही माझ्या लाईव्हला येता आणि विसरता. संदीप दादा म्हणते ताई कुठून लाईव्ह आहात तुम्ही? संदीप दादा मी जम्मू काश्मीर वरून लाईव्ह आहे. मंडळी डबल टॅप करा प्लीज, डबल टॅप वाढवा. अमित संदीप दादा म्हणते हाय. अमित दादा म्हणते चल बाय बाय, जेवायला जातो आम्ही. हो दादा, जेवा जेवा, निवांत जेवा, बाय बाय, टेक केअर. अनिल दादा म्हणते नेता उपर नेता. उमेश जाधव म्हणतात हॅलो. अमित दादा म्हणते तुम्ही पण लवकर जेवून घ्या. आमचं टायमिंग 3 वाजता. मिस्टर शिव म्हणते कृपया करा डोना. काय करू डोना? कृपया करा डोना. हाँ करूँगी. आपको फ्रेंड मैत्रीण पाहिजे ना. हाय उमेश भाई बोलते. प्रशांत सूर्यवंशी ताई तुम्ही कुठून आहात? प्रशांत दादा तुम्ही माझ्या लाईव्हला किती वेळा येता हो? काल पण आलेलात आणि आज पण आलात. मी काल 2 वेळा सांगितलं की मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि मी माझं लाईव्ह आहे जे जम्मू काश्मीरवरून आहे. माधव दादा म्हणते ताई गलत कमेंट वाचू नका. हा दादा नाही वाचत मी. संदीप दादा म्हणते ताई कुठून लाईव्ह आहात तुम्ही? संदीप दादा मी जम्मू काश्मीरवरून लाईव्ह आहे. मिस्टर सत्यम सांगतात अरे तू येणार आहेस, तू मुंबईची मुलगी आहेस, मी तुला पाठिंबा देत आहे. माझे इंस्टाग्रामवर 50,000 फॉलोअर्स आहे. मला तुझी कहाणी आवडेल आणि मी सबस्क्राईब करेन. ओके ओके, थँक्यू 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 सो मच. थँक्यू. अनिल दादा म्हणतात ताई लोक काय मागतील सांगता येत नाही. चांगलं वागलं की मैत्री आपोआप होतात. बरोबर आहे. मैत्री ही ठरवून जबरदस्ती होत नाही मंडळी. तर ती एक नॅचरल पद्धतीने होते, तेव्हाच ती खरी मैत्री असते. संदीप दादा एकदा म्हणते कोकणातून, एकदा म्हणते जम्मू काश्मीर. नाही, मी कोकणातली आहे पण मी आता राहायला आहे जम्मू काश्मीरला मिस्टरांसोबत, ते आर्मीमध्ये असल्यामुळे असं सांगते मी. एकदा म्हणते कोकणातून, एकदा म्हणते जम्मूतून. काय पोरगी ही. तर मी सांगते माझं गाव आहे, म्हणजे मी आहे कोकणातली पण राहते मिस्टरांसोबत आता जम्मूला, असं म्हणायचं आहे मला. प्लीज मंडळी डबल टॅप करा. तुम्ही डबल टॅप पण नाही करत. मी हा टॅगच हटवून टाकला. 20 लाईक्स प्लीज. काही फायदा नाही. तुम्ही 20 लाईक्स काय एक पण लाईक करत नाही.
माधव दादा म्हणते ताई आमच्या भाऊजींना दाखवा. माधव दादा तुमचे भाऊजी आहेत ऑफिसमध्ये. हाय भक्ती ताई, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. अनिल दादा म्हणते ताई नॅचरल पद्धतीने नाही हो, विचार चांगले पाहिजे ताई, माणसात क्वालिटी पाहिजे तेव्हा. बरोबर आहे, हे पण बरोबर आहे दादा. नॅचरल पद्धती तेच ना, म्हणजे आपोआप व्हायला पाहिजे ना मैत्री. आता विचार पटायला पाहिजे, एकमेकांचे जर विचार पटले तरच मैत्री होणार ना, नाही तर कशी मैत्री होणार ना. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा, कमेंट करा लवकरात लवकर. आता 23 ऑगस्टला पिक्चर येतोय बॉर्डर 2. कोण कोण पाहायला जाणार आहेत नक्की सांगा. खूप छान पिक्चर असणार आहे. म्हणजे ते जे गाणं आहे ना, संदेश आते हे गाणं एवढं हार्ट टचिंग आहे मंडळी की काय सांगू. म्हणजे ते मी जेव्हा ऐकते ना डोळ्यातून पाणी येतं. आणि जेव्हा हे माझे मिस्टर जेव्हा दुसरीकडे असतात आणि मी इकडे असते म्हणजे घरी असते, तेव्हा खरंच असं वाटतं की यार मी ते गाणं ऐकते आणि ऑटोमॅटिक माझी गंगा जमुना बहने लगते, असं ते हार्ट टचिंग गाणं आहे. गुजरने वाली हवा बता. अनिल दादा आपोआप नाही हो, सर्व आजकाल मतलबी मैत्री असते ताई. हो का. माधव दादा म्हणतायत ताई मुलं किती आहेत? मला 2 मुली आहेत दादा. प्रशांत दादा म्हणतात कोकणमध्ये जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. प्रशांत दादा सिंधुदुर्ग जिल्हा. गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे. अनिल दादा म्हणतात ताई जातो बरं, बाय. ओके अनिल दादा, थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. सुरेश कुंभार म्हणतात हाय, नमस्कार सुरेश दादा, स्वागत आहे. सुरेश दादा म्हणतात नमस्कार ताई, नमस्कार. अनिल दादा पुन्हा कधीतरी लवकर या आमच्या लाईव्हला. सुरेश दादा जेवलात का? प्रशांत दादा तुम्ही जेवलात का? नक्की सांगा, सर्वांनी डबल टॅप करा. गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, थोड़ी दूर है जो मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अनिल ताई जास्त वेळ नाही भेटत ताई, आता 2 वेळेस आलो ना ताई तुमच्या लाईव्हला. हो दादा, थँक्यू सो मच. जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा येत जा दादा, थँक्यू सो मच. सम्राट म्हणतोय हाय प्रीती ताई. प्रीती ताई हाय. समर्थ स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. कसा आहेस तू? मंडळी सर्वांनी डबल टॅप करा, लवकरात लवकर जॉईन व्हा. ला ला ला. आणि मंडळी मी उद्या ह्याचा ब्लॉग टाकणार आहे हळदी कुंकाचा, मी जो आर्मी कॅम्पमध्ये राहून आम्ही सेलिब्रेट केला. नक्की पहा तुम्ही तो व्हिडिओ आणि मला सर्वांनी कमेंट करा की कसा वाटला तुम्हाला. कारण जम्मूमध्ये मी फर्स्ट टाइम हळदी कुंकू सेलिब्रेट केलं सगळ्यांसोबत, मजा आली. गोरख दादा म्हणतायत हाय, नमस्कार गोरख दादा, कुठून बोलताय? सम्राट दादा म्हणतोय मजेत, तू कशी? मी मस्त आहे. माधव दादा ताई मुलं कुठे गेली? ती शेजाऱ्यांकडे खेळायला गेलीत खेळतायत. गोरख दादा म्हणतात हाय. अनिल दादा म्हणते ताई तुम्ही खूप शांत आहात, त्यामुळे तुम्ही दिसल्या की बोलतो ताई मी. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. थँक्यू दादा, खूप छान कॉम्प्लिमेंट दिलात मला त्यामुळे मला समजते की माझ्यात काय क्वालिटीज आहेत त्या थँक्यू. गोरख दादा म्हणतात
मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि लाईव्हला जॉईन व्हा. माधव दादा म्हणतात तिकडे मराठी बोलणारं कोण आहे का महाराष्ट्रातील? हो दादा, जे आम्ही हळदी कुंकू सेलिब्रेट केलं ना ते सगळ्या मराठी पण मैत्रिणी होत्या आणि एक दोन हिंदी पण होत्या, अशा आम्ही सेलिब्रेट केलंय तिकडे इथं. तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन पहा. जेव्हा पण बेल आयकॉनवर क्लिक केलात तरच माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते ब्लॉगच्या शॉर्टच्या. तर नक्की पहा. खूप मजा येते. इथं एक सुकून आहे जो सिव्हिल लाईफमध्ये नाही भेटत, तो इथं आहे आर्मी लाईफमध्ये. मग मागेच मी एक माझा लाईव्हचा इन्सिडेंट सांगते की म्हणजे कोकणात म्हणतात की कोकणातल्या लोकांना नारळ नारळ नसेल तर कसली लोक ही, असं तसं म्हणतात. हां, तर मला एक दादा होता, तर मी नाव नाही सांगत त्याचं, पण तो होता आणि तो म्हणजे माझ्या लाईव्हला आला एक दिवस आणि मी म्हणजे चिकन बनवत होते. तर मला म्हणायला लागला, तू नक्की कोकणातलीच आहेस ना, कोकणीच आहेस ना, की तू नारळ घालत नाहीस भाजीत, नारळ नाही, काय नाही, मग तू असली कोकणीच नाही, असं नाही तसं नाही. तर मला असं वाटतं यार, नारळानेच माणूस कोकणी असतो का? नारळ जर खात असेल तरच तो माणूस कोकणी, नाही तर तो काय माणूस कोकणातलाच नाही. असं असतं का मला सांगा? जर माणूस जर त्याच्या कंडिशनप्रमाणे किंवा परिस्थितीप्रमाणे जर वागत असेल, तर त्याला तुम्ही असं बोलणार की नाही तुम्ही तर कोकणीच नाही आहात. जो माणूस भाजीत, आमटीत नारळच वापरत नाही, तो माणूस कोकणातलाच नसणार, गॅरंटी आहे. पण जेव्हा आम्ही इकडे आहोत ना, इथं नारळ एकतर भेटत नाही. नारळ खूप, आणि एक नारळ 60, 70, 80 रुपये असतो. आणि एवढा महागाईचा नारळ कशाला वापरायचा? जर आपल्याला बिना नारळाचं पण खायला जमत असेल तर जर आपल्याला बिना नारळाचं पण खायला जमत असेल तर आपण का खाऊ नये? म्हणजे नारळ चांगली गोष्ट आहे, पण ते सारखं पण ठीक आहे ना. आम्ही तर आता जेव्हा मी महिनाभर कोकणात गेली, नारळाचंच खाल्लं. पण जिथं नाही भेटत तिथं ॲडजस्ट करायला काय हरकत आहे? त्यासाठी म्हणजे तुम्ही असं बोलणार का, "अरे तू कोकणातलीच नाही, तू नारळच खात नाही, असत नाही, आमच्या प्रत्येक भाजीत नारळच असतो." अरे तू कोकणात राहतो म्हणून तुला तो नारळ भेटतो. तू जर अमेरिकेत गेला तर तुला नारळ वगैरे हे खायला भेटेल का? नाही ना. तसंच असतं मंडळी, म्हणजे जैसा देश वैसा भेस करना पडता है, जहाँ मिलता है उसी पे ही गुजारा करना पडता है, अशी कहावत आहे. तो मला असं वाटतं की यार कोणाच्या ह्याच्यावर तुम्ही नावं ठेवू नका. संजय दादा म्हणतायत हो, डाळ भात लोणचं कोण नाही कुणाचं. बरोबर दादा. संजय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय दादा, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात. भगवान दादा म्हणतात हाय. भगवान दादा नमस्कार, स्वागत आहे. ताई कसे आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? संजय दादा जेवण बनवलंय, जेवायचं आहे. मिस्टर उशिरा येतात त्यामुळे लेटच जेवतो आम्ही. 3, 3:30 ठरलेलं आहे. माधव दादा म्हणते ताई आमची मुलगी पण तुमच्यासारखी दिसते, ती मुंबईला राहते, 90% सेम आहे. हो का? बापरे, खरंच दादा सांगताय का? म्हणतात ना की एका चेहऱ्याची 7 माणसं असतात, तसं असेल कदाचित. एकाच चेहऱ्याची माणसं असतात, 7 प्रकारची माणसं असतात असं मला वाटतं. स्नेहलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्नेहलताई
संजय दादा म्हणते ताई मी गावाकडे गेलो होतो ना, मी गुरं राखताना म्हशीवरून पडलो बरं. म्हैस माझ्या अंगावर पडली बरं. हे भगवान, काय लोक आहेत बाबा. म्हस कशी काय पडली तुमच्या अंगावर दादा, काय पण सांगता. आकाश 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 हाय आकाश दादा नमस्कार. पण संजय दादा म्हणतात 15 नंबर लाईक डन. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. रमेश दादा म्हणतात कशा आहे ताई. मस्त आहेत रमेश दादा, तुम्ही कसे आहात. स्नेहल ताई म्हणताय लाईक डन. थँक्यू स्नेहल ताई, थँक्यू सो मच. काय करताय, जेवलात का स्नेहल ताई, जेवलात का. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. अभिजित शिंदे म्हणतायत ताई जेवण केली काय. अभिजित दादा जेवण केलंय पण जेवायचं आहे. स्नेहल ताई म्हणतात नाही अजून. तुमचं झालं का जेवण. नाही हो स्नेहल ताई, जेवायचं आहे. बनवलंय पण जेवायचं आहे आणि भात बनवायचा आहे. माधव दादा म्हणते ताई जम्मू मध्ये पाहण्यासाठी काय काय एकदम सुंदर काय आहे. इकडे सुंदर असं मानसरोवर आहे. मानसरोवर आहे इथून 50 60 किलोमीटर आहे मानसरोवर. अजून मी तिथं गेली नाहीये, मला जायचं आहे. बघू कधी जायला भेटतंय. तर अजून मी बागीबाहू फोर्ट आहे तिथे बघितलं. त्यानंतर इथं बालाजी टेम्पल आहे एक, मिनी बालाजी टेम्पल. ते पण खूप सुंदर आहे, असं जंगलात वसलेलं आहे. ते पण त्याचा पण ब्लॉग माझ्या ह्याला आहे. मी जिथं जिथं जम्मूमध्ये फिरली आहे ना ती सर्व ठिकाणं आहेत. नक्की एकदा जाऊन पहा दादा. संजय दादा नाही माधव दादा. संजय दादा ताई मी म्हशीवर बसलो ना, माझं वजन खूप आहे ना, म्हणून उलट म्हैस माझ्यावर पडली बरं. मग दोघांनाही हॉस्पिटलमध्ये नेलं ना, म्हशीला आणि तुम्हाला. अभिजित म्हणतात श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू रामकृष्ण हरी. ताई तू कशी आहेस. माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे ताई. तुझं भाऊ आलं आहे. माझं भाचा भाची मामा आलं आहे. अभिजित दादा खूप खूप धन्यवाद. बरे आहात ना तुम्ही. सुमेरा मुलांनी म्हणतात कोण तुम्ही. मी आहे कोकणी गर्ल आहे. माधव दादा म्हणतात मला यायचं आहे उन्हाळ्यात. बापरे, उन्हाळ्यात तर खूप गरमी असते इथं. स्नेहल ताई म्हणते आज काय आहे विशेष मेनू. आज काही नाही ताई, डाळ आहे, गोडी बटाट्याची भाजी बनवली आहे आणि आता राईस बनवणार. कारण थोडंसं खुशपरीची थोडीशी तब्येत डाऊन होती. रात्री त्याला वॉमिटिंग वगैरे होत होते, कारण थंडी जास्त वाढली ना, त्यामुळे वॉमिटिंग वगैरे जास्त झाले. त्यामुळे एकदम असं डाळ भात बनवलंय. विक्रम राजपूत म्हणतात हाय नमस्कार विक्रम दादा. अभिजित दादा म्हणतात आई तू जम्मू काश्मीरला गेले आहे काय. हो दादा मी इकडेच आहे मिस्टरांबरोबर. गुरुनाथ दादा म्हणतात मिस्टर राणा किती वर्ष झाली कामाला. मिस्टरांना झाली 15. विहानबाई म्हणतात हेलो जी. हेलो विहानबाई नमस्ते, कैसे हो आप, आपका स्वागत है. रोहित दादा म्हणते नमस्कार ताई कशा आहात. लाईक थँक्यू रोहित पाठक दादा, नमस्कार स्वागत आहे. तुम्ही कुठून सॉरी हां नाही तुम्हाला नाही विचारत दादा. रोहित दादा तुम्हाला किती आतापर्यंत किती खाल्ल्या हातावर छड्या. आज भेटली का हातावर छडी. खूप दिवसांनी आलात तुम्ही माझ्या लाईव्हला, येतच नाही हल्ली. विसरलात वाटतं दादा. रोहित दादा. आनंद दादा म्हणतात ताई जेवण झालं का. नमस्कार आनंद दादा, स्वागत आहे. जेवण बनवलंय दादा, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का. सोहन दादा म्हणतात हॅलो ताई. हॅलो सोहन दादा नमस्कार स्वागत आहे. सोहन दादा तुम्ही कुठून आहात.
मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत. तसेच महाराष्ट्र राज्यातले टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर मी सध्या जम्मूला आहे, तर इथलेही टुरिस्ट प्लेस छान छान आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि डेली व्लॉग पण असतात. तुम्ही प्लीज सर्वांनी पहा माझे व्हिडिओज. आता जाऊनही व्ह्यूज देऊ शकता तुम्ही प्रत्येक ह्याला. रोहित दादा म्हणते तुम्हाला भेटली आहे का ताई छडी? हा, माझ्याकडेच होती छडी. आनंद दादा म्हणतात हो. रोहित दादा म्हणते नाही ताई. अभिजित आनंद ताई फोन बिल नंबर लागतो आहे. फोन बिल नंबर लागतो आहे म्हणजे ना काय दादा, मला नाही कळलं. माधव दादा म्हणतात ताई अजून एक गाणे मना सुनो गौरव से दुनिया वालो. मना सुनो गौर से दुनिया वालो, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना. ओके, थोडंसंच येतं, म्हणू शकते मी थोडंसं. सुनो गौर से दुनिया वालो, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालो, बुरी नजर ना हम पे डालो. सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है तुम भी कहो. विहान भाई बोल रहे और बताओ क्या हाल है. विहान भाई कुछ नहीं, ठंड बढ़ रही है. रोहित दादा अंगठे धरणे खरी कोकणातली शिक्षा आहे ताई. हो का? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ऊन जास्त लागून राहिले. ब्लॅकबोर्ड जवळ अंगठे धरणे. ओके, असं आहे का? आम्हाला कधी अंगठा धरा, मुलींना जास्त म्हणजे अशी शिक्षा होत नाही, मुलांनाच होते. मुलंच ऐकत नाही जास्त टीचरांचं ना दादा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सबसे आगे चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. तुमच्या शाळांमध्ये नसेल आता ही शिक्षा. हा दादा, आता तर शाळेत शिक्षा वगैरे होत नाही. ताई तुम्ही आनंदानं. ताई जम्मूला ऊन नाही का? आताच आज पडलंय 4 दिवसांनी दादा, खूप दिवसांनी ऊन आलंय, नाहीतर ऊनच नसतं अजिबात. नुसतं फक्त थंडी थंडी थंडी, जीव वैतागला. आज जरा बरं वाटलं, दरवाजे जरा ओपन ठेवले, उन्हाचा प्रकाश तरी येईल. लता, हाय लता, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. कशी आहेस तू? मग लता म्हणते नमस्कार ताई. नमस्कार लता. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. बघा ना, घरात आलं की घरात थंडी लागते, बाहेर गेलं की बाहेर जास्तच ऊन लागतंय. करायचं काय माणसाने? लता ताई म्हणते झालं का ताई जेवण? हो लता, जेवण तर बनलंय, पण राईस करायचं आहे. म्हणजे मिस्टर आल्यावर आम्ही जेवणार. खूप उशिरा येतात 3:30ला, कारण ऑफिसमध्ये काम असल्यामुळे लेटच होतं जेवायला आम्हाला.
आणि त्यांच्याशिवाय म्हणजे जेव्हा सुट्टी असते ना मुलांना, तेव्हा ते मुलं पण जेवत नाही. नाही पप्पा पाहिजेत, पप्पा पाहिजे. मग आम्ही एकत्र चौघं जेवतो, कितीही वाजले तरी. तू जेवलीस का लता? तू कुठली आहेस म्हटलंस? काल तू बोललेलीस ना, कुठली आहेस? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. ताई मी अमरावतीच्या आहेस ना, विसरली मी. अमरावती, ओके. कसं आहे अमरावतीला वातावरण? कसं आहे? थंडी आहे की गरमी आहे? आनंद दादा म्हणतात ताई तुमचे मिस्टर आर्मी मध्ये कोणत्या विभाग आहे? दादा ते मी काही सांगू शकत नाही लाईव्ह वरती वगैरे, असं सांगणं अलाउड नाही आहे ना त्यांना ना मला. म्हणजे तेवढं सिक्रेट ठेवावंच लागतं. बाकी ते सांगू, फक्त एवढं सांगू शकत नाही. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. अमरावतीचे वातावरण थंडी आहे. ओके, थंडी आहे का? खूप थंडी लागते का? इकडे पण खूप थंडी आहे मंडळी, भयंकर थंडी आहे. म्हणजे थंडी कमी होत नाही, एवढी थंडी आहे. हे बघा मंडळी, मी मेथी घातली, मेथीची भाजी. हे मिरचीचं झाड आणि हे मनी प्लांट. ही कांद्याची पात. याच्यात पालक घातलेली पण आलीच नाही. येते कुठेतरी. बघा छोटस रोपट येते, खूप वेळ लागतोय. इथं कोथिंबीर घातलेली, इथं 2 पानं दिसत आहेत, इथं 1 पान दिसतंय, इकडे 1 पान दिसतंय. इकडे पण तसंच कुठेतरी दिसते, दिसलीच नाही. हे बघा, या मिरच्या आहेत, मिरचीची झाडं लावलेली इथं. नाही, मिरचीची बियाला घातल्या आणि 4-5 मिरच्या आलेल्या. आनंद ताई मी तर आसामला आहे. ओके, आसामला. आसामला आहात का दादा? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हला. आसामला तुम्ही काय आर्मीमध्ये आहात? लताताई म्हणतात खूप छान आहे ताई. थँक्यू. सुरेश दादा खूप छान आहे ताई. कुंभार ताई, कुंभार ताई म्हणा, कुंभार. आणि माझा एक ब्लॉग शॉर्ट्स पाहिला असेल, त्यामध्ये टोमॅटोची पिल्लं होती, ती बघा. आता ही टोमॅटोची पिल्लं मोठी झाली आहेत. एक्साइटेड कहाँ से हो? मैं हूँ महाराष्ट्र से. आप कहाँ से हो? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी. सुरेश दादा म्हणतात सुपर. आणि हे बघा, आवळे आहेत सुकवलेले, दाखवते तुम्हाला. हे बघा, मी आवळ्यांना सुकवलंय. इकडे आवळे होते भरपूर. आणि ही हळद आहे, हे या वर्षी परत लावायची ती हळद.
असंच काय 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 करत राहते मी, कंटाळा आला की. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आनंद दादा म्हणतात हो आर्मी मध्ये. ओके, आसामला. हा, आसाम. आम्ही नागालँड मध्ये जाऊन आलोय दादा. मी नागालँड मध्ये राहून आलीये. सुरेश दादा म्हणतात काल संध्याकाळी लाईव्ह बंद का तुमचं? कारण काल मी परत हळदी कुंकूला गेलेली. मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे मला जेवण बनवायचं होतं लवकरात लवकर 6 वाजता, त्यामुळे मला नाही जमलं काल. लताताई म्हणते ताई तुमच्याकडे देव कोणता असतो? देव कोणता असतो म्हणजे ताई मला नाही कळलं काय म्हणताय. देव सगळेच असतात. बरं. साई पवार म्हणतात हाय ताई. हाय साई, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. ओळखलं का? हा, ओळखलं ओळखलं. तुम्ही माझे खूप मोठे फॅन आहात ना साई दादा. तुम्हाला मला एकदा भेटायचं आहे असं म्हटलेलं. राधे यादव म्हणतायत जयपुर राजस्थान से जय श्री राधे, बहुत ठंड है जयपुर में. ओके राधे भाई, इधर भी जम्मू कश्मीर में भी बहुत ठंड है. इधर भी अब ठंड मुझे लगता है फरवरी में खत्म होगी. साई दादा म्हणतायत नाशिक. येस, नाशिक वरून बोलताय का? नाशिकला खूप थंडी आहे ना दादा. सुरेश दादा म्हणताय इंस्टाग्राम आहे का? हो दादा आहे, पण मी आयडी नाही सांगत मी कोणाला. साई म्हणते येस, बरोबर बरोबर, मला बरोबर कळतं, मी विसरत नाही माणसांना. सुजीत कुमार कहाँ से हो यार? सुजीत भाई मैं हूँ महाराष्ट्र से, लेकिन मेरा लाइव अभी चल रहा है जम्मू कश्मीर से. गुरुनाथ दादा म्हणतात गणपतीपुळे मंदिर किती लांब आहे? आमच्याकडून 200 किलोमीटर तर आहे. सिंधुदुर्गातून रत्नागिरी 200 किलोमीटर आहे. म्हणजे डबल टॅप वाढवा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. साई प्लीज करा. सुजित भाई प्लीज डबल टॅप करो. गुरुनाथ दादा प्लीज डबल टॅप करा. राधे भैया प्लीज डबल टॅप करा. पाणी पिऊन येते बाबा, तहान लागली. 2 वाजले. साई म्हणतोय झालं का तुझं जेवण? नाही रे दादा, साई दादा नाही अजून जेवलो, उशीर आहे उशीर. सुरेश दादा म्हणतात मी लाईक केलं आहे. साई दादा तू लाईक केलं आहेस का? सुजीत दादा जम्मू कश्मीर में कहाँ से हो यार? जम्मू कश्मीर में जम्मू में ही है भाई. लता ताई बोलते ताई माझी मैत्रीण तुझं चॅनलवर येत आहे तन्वी, तूही तिच्यासोबत बोला. हो का? ओके चालेल. तुम्ही दोघं एकत्र असता का? ती गेलीस की तू येतेस, तू गेलीस की ती येते. नक्की तुम्ही काय करता गई? लोकेशन नहीं भेज सकती.
वीके यादव, हाय वीके भाई, नमस्ते, आपका स्वागत है मेरे चैनल पर। हेलो, कैसे हो आप, कहाँ से बात कर रहे हो? मंडळी डबल टॅप करा कोकणचे माणसं साधी होळी या चॅनलला. विनोद भाई बोल रहे हैं, थैंक यू विनोद भाई, थैंक यू सो मच। मुजफ्फरपुर, ओके, मुजफ्फरपुर से बात कर रहे हो क्या? स्वागत है यादव भाई आपका। सुजीत, जम्मू में कहाँ से हो? नहीं बता सकती भाई, क्यों बता लता ताई म्हणते आहेत, हो आम्ही दोघी जणी मैत्रिणी आहोत. विनोद, तुला मराठी येते? होय होय विनोद दादा, मी मराठी आहे. विनोद दादा, आम्ही पण मराठीच बोलतो, खूप छान आहेस. थँक्यू विनोद दादा, थँक्यू सो मच. सम्राट दादा म्हणते, दादा सम्राट दादा नमस्कार, जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, डबल टॅप करो यार, डबल टॅप करो प्लीज, सर्वांनी डबल टॅप करा. 100, दिस इज माय नंबर. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि प्लीज फालतू कमेंट नो, फालतू कमेंट करू नकात, चांगल्या कमेंट करा मंडळी. सुजीत म्हणजे मैं भी जम्मू में हूँ, ओके भाई. सुरेश दादा म्हणतात अगदी बरोबर आहे, ओके, थैंक यू. ओके भाई, थैंक यू. आप जम्मू में हो लेकिन मैं अपना लोकेशन नहीं बता सकती. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा, कमेंट करा. तर मंडळी मी तुम्हाला एक माझा एक्सपिरियन्स सांगते गणपतीतला. म्हणजे नेहमी गणपतीत असंच होतं, म्हणजे आपल्याकडे कोकणात गणपती खूप छान साजरे करतात. तर मध्ये कसं कोणाच्या घरी सुरेश दादा म्हणते आज जेवण काय काय बनवलं आहे ताई? गोडी बटाट्याची भाजी आहे, उकडलेल्या बटाट्याची भाजी, डाळ बनवली आहे आणि आता राईस बनवणार दादा थोड्या वेळाने. तर सुप्रिया दीदी, हाय, हेलो मैडम, स्वागत है आपका मेरे चैनल पर. तन्वी, हाय तन्वी, नमस्कार, मी तन्वी. हाय तन्वी, तुझी मैत्रीण गेली आत्ताच येऊन. दीदी मैं ठीक हूँ, आप कैसे हो, खाना बन गया? थैंक यू सुप्रिया दीदी. क्या कर रहे हो, बच्चे स्कूल गए क्या? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अंश गया है, कुक्कू घर पे है, ओके. अंश की एग्जाम होगी ना. तन्वी बोली ताई तुझं जेवण झालं का, आणि तू काय जेवली ताई, तुझी फॅमिली सोबत तू जेवण करते असं मला माहित पडलं. हो हो, मी फॅमिली सोबतच जेवण करते. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आज थोडंसं डाऊन झाल्यासारखं आहे, एवढा जोश नाही आहे लाईव्ह घ्यायला.
हां, तर मी तुम्हाला तो एक्सपिरियन्स सांगत होते, की म्हणजे गणपतीला खूप मजा असते आणि गणपतीचे आधीचे दिवस गावाकडे जाणार आहात आहे का तुम्ही? नाही दादा हो, नाही. गावी मे महिन्यात जाणार आम्ही. तर गणपतीला खूप मजा असते आणि पावसाचं वातावरण सगळं असतं, सगळीकडे हिरवळ असते. आणि म्हणजे म्हणजे गावाकडे कसं म्हणजे 11 दिवस अ, खूप मजा असते. म्हणजे नॉर्मली तर गावाकडची लोकं 11 दिवसच गणपती ठेवतात. फक्त 5 दिवस काही प्रॉब्लेम असेल तर वगैरे ठेवतात. नाही तर 11 दिवस कंटिन्यू गणपती असतो. आणि तेव्हा खूप मज्जा येते. मेन म्हणजे भजनं वगैरे खूप असतात, फुगड्या असतात, भजनं असतात. माझ्या चॅनलवर पण कोकणातले बनवले आहेत मी. पहा, गौरी गणपतीतले वगैरे बनवले आहेत. नक्की भेट द्या. तर मी गेलेली मागच्या गणपतीला आणि इकडे पाऊस होता, भयंकर पाऊस होता. म्हणजे जम्मूला ताई तुम्ही लताला भेटल्या काल, आता माझी मैत्रीण आहे. ओके ओके तन्वी, खूप छान तुझी मैत्रीण आहे. सुप्रिया दीदी म्हणते क्या हुआ? कुछ नहीं सुप्रिया दीदी, कुछ नहीं, मैं मराठी में अपना एक्सपीरियंस बता रही हूँ, जब गणेश विसर्जन होता है तब का. तर तर मंडळी काय म्हणत होती विसरली बघा. तुम सगळ्यांच्या ह्याच्यामुळे कमेंटमुळे विसरायला होतं. तर खूप मजा असते. म्हणजे आमच्याकडे गणपतीला भजनं भजनं येतात बाहेरून. आपल्या वाडीतली पण भजनं असतात, बाहेरची पण भजनं असतात, फुगड्या असतात. तन्वी बोलते ताई तुम्ही कितवीपर्यंत शिकला आहात? बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी केले ग मी शिक्षण. तर लोक येतात, खूप मस्त मजा येते. आणि एक सांगते की आपल्याकडे म्हणजे माझ्या घरी चुलीवर उसळ वगैरे बनवतात, उसळ वगैरे बनवतात. म्हणजे छोल्याची उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ किंवा हिरव्या वाटाण्याची उसळ, चण्याची उसळ असं बनवतात. आणि जी कुड्याच्या शेंगा माहिती असतील, कोणाला माहिती आहेत की मला माहिती नाही, पण ज्या कुड्याच्या शेंगा असतात त्याची पानं असतात, ती पानं असं त्याची खोला करून असा त्यात म्हणजे जे उसळ वगैरे असेल गरम गरम ती टाकायची आणि चमच्यातून किंवा हाताने खायची. त्याची चव एवढी भन्नाट लागते ना मंडळी, खरं खरं एकदम भारी लागते. म्हणजे त्या पानातलं जे सगळं सत्व असतं ना ते त्या उसळीत उतरतं आणि ती उसळ एवढी एवढी भारी लागते. म्हणजे तुम्ही जरी काही त्यात नाही टाकलात ना आणि अशी गरमागरम जर खाल्लात तरी खूप भारी लागते. एवढं ते त्या म्हणजे गावाकडल्या कल्चरमध्ये ते सगळं हे म्हणजे आपल्या आजी, आता बघा आपल्या गावी तर मी बोलते ओके. तर आपल्या जुन्या ज्या आजी आजोबा होत्या, सुरेश दत्त म्हणते कन्नड बोला ना तुम्ही काहीतरी. आता येत नाही तर दादा कशी बोलणार? ताई मी 10वीत आहे, मी 11वीत कोणता सब्जेक्ट घेऊ तुम्ही मला थोडं सजेस्ट करता का? तू 10वीत आहेस, 11वीमध्ये. सायन्स तुला आवडेल ना? तुला आवड आहे का सायन्समध्ये की कॉमर्समध्ये? म्हणजे अकाउंट सेक्शनला तुला आवड आहे का, की तुला असं सायन्समध्ये आवड आहे का, मॅथ्समध्ये आहे का? हे तू आधी स्वतः डिसाईड कर आणि त्यानंतर मग विचार कर की तुला कोणता सब्जेक्ट घ्यायचा आहे. म्हणजे कॉमर्समध्ये जायचं आहे की सायन्समध्ये? मला तर असं वाटतं की तू सायन्समध्येच जावं. तर आणि त्या पानांची चव ना त्या ह्याच्यामध्ये एवढी उतरते की काय सांगू मंडळी. आणि आज पहिली कशी आपली काहीतरी नव्हतं, त्यामुळे हे सगळे पर्याय अगोदरची माणसं निवडायची. आणि आता काय झालंय, आपल्याला भांडी घासायची लागतात, चमचे धुवावे लागतात, म्हणून लोक काय करतात, डिस्पोजल प्लेट आणायचे त्यातच द्यायचं आणि भागवायचं. मग त्यामुळे काय होतंय सांगू, रोग तर आपल्या प्लॅस्टिकमुळे आपल्याला काय काय होतं हे माहीतच आहे. योर सचिन, हाय सचिन दादा, नमस्कार, लाईक केला, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. तन्वी म्हणते ताई मला सायन्स आवडते, तर मी सायन्स हा सब्जेक्ट घेऊ का? हो तन्वी, हो तन्वी तू घेऊ शकतेस. तुला जर आवड आहे ना तर नक्की घेऊ शकतेस. त्यात तू म्हणजे चांगली ग्रोथ पण करू शकते. तन्वी बोलते दीदी मला सायन्स हार्ड जाईल का? नाही, जर तुला आवड आहे तर का हार्ड जाणार ना. अल्फा मेल म्हणतायत हाय हाय अल्फा मेल, स्वागत आहे तुमचं.
माझ्या चॅनलला. तर आणि आता आपण नुसतं फक्त डिस्पोजल ह्याच्या मागे लागतोय. म्हणजे आमच्या घरी मंदिर आहे, त्या मंदिरात आम्ही डिस्पोजलचं काही वापरत नाही, ताटं वापरतो स्टीलची. म्हणजे त्या मंदिरात जेवायला ना सगळ्यांना स्टीलची ताटं घेतलेली आहेत. फक्त म्हणजे बसली की पटकन घासून धुवून द्यायची की परत दुसरी माणसं बसतील. ते मला खरंच खूप छान वाटलं की डिस्पोजल खाण्यापेक्षा असं एक तर स्टीलमध्ये खावा, नाही तर काय पानामध्ये खावा. म्हणजे योर सचिन म्हणतात मी यूट्यूब निवडलं, मला यूट्यूबची आवड. हां दादा, मला पण यूट्यूबची आवड आहे. म्हणजे व्हिडिओज वगैरे बनवायची किंवा असं बोलायची आवड आहे. त्यामुळे मी पण यूट्यूब निवडलं आहे. कारण पुढे जाऊन म्हणजे या टायमिंगला मी घरातून बाहेर पडू शकत नाही आहे. त्यामुळे मला घर बसल्या मला जे जमतं ते मी निवडलं आहे. आणि तुम्हीही तेच करा की जे तुम्हाला आवड आहे ते निवडा. जे की नाही की तुम्ही मला जे दुसरं करतोय म्हणून आपण करतोय हे नको करू. जे आवड आहे तेच निवडा, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊन बेस्ट देऊ शकता तुमच्याकडून. जर तुम्हाला आवड नाही आहे, ढकलून तुम्हाला न्यावं लागतंय, तर ती आवड नसेल. फक्त तुम्ही तुम्हाला जे आवडते, हां मला आता आर्ट्समध्ये आवड आहे, ड्रॉइंगमध्ये, तर तो सब्जेक्ट निवडा तुम्ही. जर तुम्हाला मॅथ्स वगैरे आवडतं, एखादं बायोलॉजी आवडतंय, तर तुम्ही सायन्स हा सब्जेक्ट निवडा. तेजस गेमर म्हणतात हाय नमस्कार. तेजस दादा, कुठून आहात तुम्ही? तन्वी ताई म्हणते थँक्यू दीदी, तू सांगितल्याबद्दल. तन्वी थँक्यू कशाला, मला जे माहीत आहे थोडंफार श्रेष्ठ नाही आहे, मला काय सगळं ज्ञान आहे असं नाही आहे, पण जे आहे ते मी तुला फक्त सांगितलं. लताताई म्हणते ताई कोकणामध्ये कोणता पाठ आहे ते छान आहे. कोणता पाठ म्हणजे कोकणात खूप खूप छान आहे. रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे आहे, सिंधुदुर्गातला मालवण किल्ला आहे, तसेच ह्याच्यामध्ये सावंतवाडीमध्ये छान छान शिरोडा वेंगुर्ला रेडी गणपती मंदिर आहे. शिरोडा वेंगुर्ला बीच आहेत, खूप छान क्लीन असणारे, खूप छान आहे या आमच्या कोकणात. तेजस दादा म्हणतायत अहिल्यानगर. नमस्कार दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तेजस म्हणते कुठून आहात? तेजस दादा मी कोकणातली आहे. सचिन दादा म्हणते मला फक्त यूट्यूबचं ज्ञान आहे. हो का सचिन दादा, प्लीज मग आम्हालाही तुम्ही सांगा की मला असं सांगा की लाईव्हचा माझा एक क्वेश्चन तुमच्यासाठी आहे. जेव्हा चॅनल मॉनिटाईज होतं तेव्हा $100 जमा होण्यासाठी जे आपल्याला लाईव्हला व्ह्यूज येतात त्याचा काही उपयोग, म्हणजे ते व्ह्यूज आपल्याला ॲड होतात का हे मला तुम्ही सांगा बघू. तुमचे किती सबस्क्रायबर आहेत बघते आम्ही जरा. वाव, 12.4K, खूप छान दादा. तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं असेल मग मला वाटतं. सचिन दादा तुमचं मॉनिटाईज चॅनल झालं आहे का नक्की सांगा. आणि जर तुमच्याकडे काही आम्हाला देण्यासारखं आहे ज्ञान तर नक्की सांगा. लताताई म्हणतायत हो ताई, आम्ही कोकणात येणार, नक्की या. सचिन दादा म्हणताय माझ्या लाईव्हला ॲडमिशन घ्या आधी. कधी असतं तुमचं ॲडमिशन? घ्यावं लागतं का असं सांगू शकत नाही का तुम्ही? मी तर फ्रीमध्ये सगळं सांगते, मला जे माहीत आहे ते. हो मोनो आहे, खूप छान. माझं पण होत आलंय मोनो. होईल म्हणजे मी मेहनत घेते, होईलच असं मी विचार करून सांगते. हो उद्या होईल, माझं उद्या होईल. हो मोनो आहे. ओके. ॲडमिशन कसं घ्यायचं दादा तुमच्या लाईव्हला? मी फ्री क्लास लाईव्हवर सांगतो. ओके दादा, नक्कीच. पण इथं पण तुम्ही मला सांगू शकता की लाईव्हचा जो उपयोग आहे तो मॉनिटाईज झाल्यानंतर ह्याच्यासाठी होतो का, $100 जमा करण्यासाठी. तर आपला विषय कोकणातला बाजूलाच राहिला. तर कोकणातलं हे एक आहे ना की ताई तुम्ही कोणाला वोटिंग केलं? मी कोणालाच नाही, आम्ही जम्मूला राहतो ना त्यामुळे कोणालाच नाही केलं. तर मंडळी
माझं सांगण्याचंच महत्त्व हेच की म्हणजे प्लॅस्टिकच्या पाठी लागू नका, प्लॅस्टिकमधनं जास्त काही खाऊ नका. खूप भयंकर आजार होऊ शकतात प्लॅस्टिकमुळे आणि प्लॅस्टिकचे दुष्परिणाम खूप मोठे भयंकर आहेत. कॅन्सरसारखे धोके असतात. जेव्हा आपण ते डिस्पोजलमध्ये चहा किंवा पाणी पितो, म्हणजे जास्त करून मोस्टली गरम पदार्थ त्यात टाकतो, तेव्हा त्यातला जो गम असतो म्हणजे ते केमिकल असतं ते आपल्या पोटात जातं आणि त्यामुळे आपल्याला भयंकर आजार होऊ शकतात. माझं 2 मोनो आहेत, आता तिसरे पण होईल. ओके. मग सचिन दादा तुम्हाला पेमेंट आलंय का $100चं एकदम, म्हणजे कुठल्या चॅनलला तुमचं पहिलं पेमेंट आलं, किती दिवसांनी आलं नक्की सांगा. तर तर मी म्हणते ताई तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली? माझ्या लग्नाला वर्ष झाली 9 वर्ष झाली. आणि ताई तुम्हाला मुलगी आहे की मुलगा? मुलीच आहेत मला 2. नो. हो ना, फास्ट पेमेंट घेतलं. कसं काय घेतलं दादा? तुम्ही कसले ब्लॉग टाकता? किरण अवाडे म्हणताय, गाव कोणतं? नमस्कार दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. तुम्ही कुठले आहात? दुसरं चॅनल घेऊन येऊ का ताई? सचिन दादा प्लीज उत्तर तरी द्या ना. काहीतरी तुमच्या जो ज्ञान आहे तुमच्याकडे त्याचा उपयोग इतर जर नवीन कोणी असेल तर त्यांना पण होईल, तुम्हाला जॉईन करतील लोक. ताई तू तुझ्या ज्ञानेश्वर दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. इथं टायपिंग करून आता झोप आली आहे. कशाला दादा झोपता? काहीतरी इन्फॉर्मेशन असेल स्वतःजवळ तर दुसऱ्यांनाहीच वाटावी, त्याने वाटतं. यो गुगल महाशय आपल्याच तंद्रीत असतो. कोण गुगल महाशय? लताताई म्हणजे ताई तुम्ही कोणती भाजी केली? मी ह्याची बटाटी केली आहे. आवाज गेला लताताई. ताई तुझा आवाज येत नाही आहे. हो ग, माझा आवाज गेलेला, म्यूट केलेला. मंडळी चला पटकन डबल टॅप करा. मी आता लाईव्ह संपवते. उद्या आपण भेटूया, उद्याच्या लाईव्ह संध्याकाळी भेटूया लाईव्ह मध्ये. आता मी संपवते. असल्यामुळे मला जमत नाहीये. बाय मंडळी, काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय मंडळी. संध्याकाळी 7 वाजता नक्की या माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला भेटायला.
बरं संपव, मला काय, तुम्ही काही सांगतच नाही दादा, म्हणूनच तर सांगते. पण माझं चॅनल मॉनिटाईज झालं की मी सगळ्यांना सगळं सांगणार व्यवस्थित, जे जे मला माहीत पडते ते पण सांगणार. माणसाने फ्रीमध्ये सांगावं माणसांना, बरोबर की नाही सचिन दादा? ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं, ते ठेवल्याने कुजतं. थँक्यू सचिन दादा लाईव्हला आल्याबद्दल. माझ्या लाईव्हवर या की. कधी असतं तुमचं लाईव्ह सांगा ना मला. तुमचं लाईव्ह कधी असतं मला सांगा प्लीज. माझ्या चॅनलला एकदा एक कमेंट करा कुठल्याही व्हिडिओला, मग मी तुम्हाला जॉईन होते. आणि लाईव्ह कधी असतं ते सांगा, मग मी येते तुमच्या लाईव्हला. कुठं नाही म्हटलं. मला तुमचं सांगा की, तुम्ही कमेंट करा आणि किती वाजता असतं लाईव्ह सांगा, मग मी जॉईन होईन तुमच्या लाईव्हला. रात्री 7:30ला, माझं तर 7ला असतं, मग 7:30ला कसं ॲडजस्ट होणार, बघते तरी. पण पोस्ट चांगले आहेत तुमच्या. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. ताई नका जाऊ ना तुम्ही. भेटू आपण लता. आता मला राईस लावायचा आहे, मिस्टर येणार आहेत आता थोड्या वेळाने, राईस बनवायचा आहे. काळजी घ्या सर्वांनी मंडळी. कमेंट करा दादा किती वाजता जमेल. नाही तुमचं अटेंड करेन. तुम्ही एक काम करा दादा, कमेंट करा मला आणि सांगा किती वाजता असेल तुमचं ते. कमेंट करा मला, मग मी तुम्हाला जॉईन होते. बाय दादा. सचिन दादा आला तर बाय. सुरेश दादा बाय बाय. वेळ सांगा कोणाची? माझं 7 वाजता असणार आहे. मग तुम्ही किती वाजता घेणार आहे? मग नोटिफिकेशन येईल तुमची किती वाजता घेणार ती. मला कमेंट करा आता कुठल्याही माझ्या व्हिडिओला जाऊन आहे म्हणून, मग मी तुम्हाला जॉईन होते. बाय. तुम्ही पण करा मला जॉईन. तुमची 7:30 बोललात ना तुम्ही, किती वाजता? 6 वाजता घ्या मग. ठीक आहे दादा, मग 6 वाजता घ्या. मग आता घ्या ना दादा, आता घ्या. सचिन दादा आता घ्या मग तुमची लाईव्ह. ओके या, मला कमेंट करा मग मी तुम्हाला जॉईन होते. बाय. पटकन कमेंट करा. बाय बाय, टेक केअर.